वेलकम फ्रेंड्स, MPC IQ एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेरशाह सुरीबद्दल माहिती घेऊन आलो आहेत. तर शेरशाह सुरी हा 1540 ते 1555 या दरम्यान होऊन गेला महत्त्वपूर्ण शासक आहे बघा सूर साम्राज्यामधला. तर त्यापूर्वी तुम्हाला माहीत असेल, ज्यावेळी मुघल भारतात आले बघा, तैमुरी वंशाचा जो बाबर आला, जो संस्थापक मानला जातो मुघल साम्राज्याचा, त्याच्यानंतर जे हुमायून आला बघा साम्राज्यामध्ये. तर हुमायूनच्या काळामध्ये काय झालं, जे हुमायूनचे काही युद्ध झाले बघा अफगाणी शासकासंग, तर त्यांनी अफगाण शासकांना काय केलं, नाराज केलं होतं. त्याच्यामुळं त्या काळात शेरशाह सुरीचं काय झालं, आगमन झालं आणि ते त्याला काय झालं, लीडरमध्ये तो उदयास आला. तर त्यामध्ये हुमायूनला त्यांनी काय केलं, पहिलं युद्ध जरी हरवलं होतं हुमायूननी शेरशाहला, पण नंतरचे जे महत्त्वपूर्ण 2 युद्ध झाले बघा, ते आपण पुढं पाहणार आहोत. त्या युद्धामध्ये शेरशाह सुरीने कसं हुमायूनला हरवलं याबद्दल सर्व पाहणार आहोत. तर मित्रांनो, जे शेरशाहबद्दल आपण युद्धाबद्दल एवढा काही विचारित नाही आपल्या परीक्षेत, तर आपल्याला त्यांनी काय सुधारणा केल्या त्याबद्दल आपल्या परीक्षेत क्वेश्चन हमखास टाकले जातात. आणि आत्तापर्यंत जे क्वेश्चन पडले आहेत बघा 2001 नंतर, तर ते फक्त त्याच्या सुधारणेवरच सुद्धा पडलेले आहेत. त्यामध्ये चांदीचा 1 रुपया आहे, त्यावर एक पडला, आणि त्यांनी जे रस्ते वगैरे न्यायव्यवस्था कशी होती त्याबद्दल क्वेश्चन बऱ्याचदा विचारले. तर आपण ते सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी आपले MPC IQ एज्युकेशनला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल आणि शेजारी जर बेल आयकॉनला अजून प्रेस नसेल केलं, तर तुम्ही ते नक्की करून घ्या, कारण आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर भेटत नाही त्यामुळे. तर पहा मित्रांनो, तर बघा शेरशाह सुरी साम्राज्य बघा तुम्हाला इथे दिसत असेल, तर हा आसामचा प्रदेश सोडला, नंतर जम्मू काश्मीरचा प्रदेश सोडला, जम्मू काश्मीर, आसाम आणि गुजरातचा प्रदेश ह्यो जो भाग जर सोडला आपण, आणि दक्षिण भाग म्हणजे उत्तर भारतातला जम्मू काश्मीर, आसाम आणि गुजरातचा भाग जर सोडला, तर संपूर्ण साम्राज्य काय आहे, शेरशाह सुरीच्या साम्राज्यामध्ये काय झालेलं आहे, हे सम्मिलित होतं. उत्तर भारतात जे हुमायूनचं जो संपूर्ण असं भाग काय होता, यांनी शेरशाह सुरीने आपल्याकडे घेतला होता. त्याचा कार्यकाळ होता 1540 ते 1545 या दरम्यान. दिल्ली सल्तनत नावाने ओळखत होता, पण त्याचं वेगळंच साम्राज्य होतं जे सूरवंश म्हणून ओळखलं जातं. ते 1556 मध्ये पुन्हा काय केलं, हुमायूनने ताब्यात घेतलं होतं. तर आपण ते पूर्ण प्रमाणात बघा, शेरशाह सुरीचं मकबरा आहे बघा, टॉम म्हणलं जातं त्याला. त्यांनी हे स्वतः बांधलं होतं, साईडने तळ्यासारखं उभारलं होतं. त्यानंतर ते स्वतःच्या काळामध्ये त्यांनी काय केलं होतं, ते मकबरा बांधला होता. हे महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर बघा, काही महत्त्वपूर्ण शॉर्टमध्ये तुम्हाला दिलं जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्याचं साम्राज्य होतं जे भारतामध्ये बघा, सूर साम्राज्य 1540 ते 1556 या दरम्यान होतं उत्तर भारतामध्ये. नंतर त्यांनी पहिल्यांदाच काय केलं, रुपया हे काय केलं, चालू केलं. नंतर त्यांनी पाटलीपुत्र जे पटना नावाचं काय केलं, पाटलीपुत्राचं नाव बदलून काय ठेवलं, पटना हे नाव ठेवलं. नंतर शेरशाहला काय म्हणून ओळखलं जातं, जे त्यांनी वाघाची शिकार केली होती म्हणून, मोहम्मद शाह म्हणून होता जोनोई म्हणून, त्यांनी काय केलं होतं, शेरशाहला काय दिलं, शेर खान म्हणून नाव दिलं. ते आपण ते पूर्ण पाहणार आहोत. नंतर चेटगावचं सुद्धा त्यांनी ग्रँड ट्रॅक रोड्सचं म्हटलं जातं, जे पश्चिम बंगालपासून तर थेट पंजाबच्या भागापर्यंत जातं. नंतर त्यांनी चंदे राजपूत खिलाफ हे केलं होतं, पण ते आपल्याला एवढं महत्त्वाचं नाही. तर पहा मित्रांनो, त्याची थोडक्यात माहिती, त्याचा जन्म 1486 मध्ये झाला होता, जे सरसरम रोहतांग डिस्ट्रिक्टमध्ये झाला होता. मृत्यूसुद्धा कालिंजर येथे झाला होता. त्याचा धर्म इस्लाम होता तुम्हाला माहिती. नंतर डेन्सिटीमध्ये ओळखली जाते, ती सूर साम्राज्याची ओळखली जाते. इस्लाम शाह सुरी म्हणून त्याच्यानंतर आला होता. त्याने प्रोसेड केलं होतं हुमायूनला. हुमायून पहिल्यांदा राजा होता इथं दिल्लीमध्ये, तर त्याला प्रोसेड करून हा शेरशाह सुरी आला होता. त्याच्या वडिलांचं नाव आहे मैन हसन खान सूर. तर हे काय होते, इक्तेदार म्हणून होते मुघलांकडे, नाही अफगाणी जे साम्राज्य होतं बघ पंजाब, तिकडे ते इक्तेदार म्हणून काम करीत होते. त्याचे कार्यकाळ राहिला तो 17 मे 1540 ते 15 मे 1545 मध्ये या रिजनमध्ये राहिलं. पण त्याचं जे बघा 40 ते 56 मानलं जातं. या कार्यकाळामध्ये तो सूर साम्राज्याचा त्यांनी प्रशासन पाहिलं आहे. आता पूर्ण डिटेल असं आपण पाहू. तर बघा, शेरशाह सुरीचा रुपया जो खूप फेमस आहे, आणि पहिल्यांदा जे चांदीचा रुपया आणला बघा, तर हा कोणी आणला होता, शेरशाह सुरीने आणला होता. हे महत्त्वपूर्ण आहे. हा रुपया नक्कीच बघून घ्या, कारण पहिला जो भारतात रुपया आणला तो कोणी आणला, शेरशाह सुरीने आणला. चांदीचा रुपया लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. कोणता रुपया, तर चांदीचा. त्याची काही महत्त्वपूर्ण पार्श्वभूमी पाहतोय आपण. त्याचं वास्तविक नाव आहे बघा, फरीद नाव होतं. त्याचं खरं नाव काय होतं, फरीद. त्याच्या वडिलांचं नाव काय होतं, हसनसूर सहराम. हे त्यावेळी इक्तेदार होते, आणि त्याचं प्रशासन होतं बघा जौनपूर म्हणून होतं. तिथं त्याचं शिक्षण घरीच झालं होतं. त्यानंतर काय झालं, थोडं वडिलांमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडं काहीतरी संघर्ष होत होता थोडा याच्यामुळे. त्याच्यामुळे त्याला काय करायसारखंच भटकंती करावी लागत होती. पण वडिलांच्या मृत्यूनंतर काय झालं, त्याला तेथील जहागिरी भेटली. हे महत्त्वाचं आहे की त्याच्या वडिलांच्या काळातच त्याला काय झालं,
जे प्रशासनाचे काही धडे होते तर ते त्याला तिथेच शिकायला भेटले. नंतर काय झालं, जे नंतर अफगाणी शासक होते बघा, ते इक्तेदार म्हणून त्याचे वडील कामाला होते. मोहम्मद शाह नवाने हाती दिलेच होता. शेरशाह होता बघा, त्याचं नाव फरीद होतं. तर फरीद त्यावेळी त्यांनी काही वाघात शिकारी केली होती. यावेळी मोहम्मद शाह नवानी यांनी काय दिली, शेर खानची पदवी त्याला दिली होती. त्याच्यामुळे तो शेर खान ओळखू लागला होता. शेरशाह नंतर नाव सांगणार मी तुम्हाला कधी झालं ते एक युद्ध झालं होतं बघा हुमायूनसोबत. तर त्यानंतर शेरशाह म्हणून त्यांनी स्वतःला पदवी दिली होती, ती आपण पाहणार आहे. नंतर बघा मुघलांबरोबर त्यांनी काय केलं होतं, चंदेरीच्या युद्धात सुद्धा भाग घेतला होता. पहिल्यांदा काय केलं, जे 1528मध्ये बाबरचं युद्ध झालं होतं बघा चंदेरी युद्धात. माझ्यामध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघा हा टॉपिक घेतला हुमायूनमध्ये, तर त्यामध्ये आपण सगळं कंप्लीट केलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मी ती आय बटनला वर उजव्या हाताला देईन, नाही तर व्हिडिओच्या शेवटची देईन, तर ते तुम्ही नक्की पहा. हुमायूनच्या संपूर्ण असं घेतलेलं आहे. तर चंदेरी युद्ध कसं झालं ते आपण त्यामध्ये डिक्लेअर असं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 1529मध्ये बाबरने काय केलं होतं, अफगाण विरुद्ध पुढच्याच वर्षी काय केलं, अफगाण विरुद्ध युद्ध पकडले होते. त्यावेळी काय झालं, अफगाणचा शासक होता बघा, आणि हा त्याच्याकडे कामाला होता आपला शेरशाह सुरी हे होता. तर त्यांनी काय सर्वांनी मिळून युद्ध केलं होतं अफगाणाबरोबर. अफगाणी जे होते ते सर्वांनी काय केलं होतं, बाबर विरुद्ध युद्ध केलं होतं. आणि त्यावेळी काय झालं, शेरशाह सुरी होते याच्यात काय लिडरशिप नव्हती, त्याच्यामुळे काय झालं होतं, युद्ध हारलं होतं. तर हे त्यावेळी काय ते अफगाण हारले होते मुघलांसोबत. तर मग त्यानंतर काय झालं, जे तिथे हारल्यामुळे काय झालं, अफगाण यांनी काय केलं, शेरशाह सुरीला काय केलं, थोडीफार लिडरशिप दिली. त्याच्यामुळे त्याचं नाव पुढं काय झालं, फेमस होऊ लागलं. आणि त्याला काय झालं, घाघराचे जे युद्ध झालं बाबर आणि अफगाणी याच्यामध्ये 1529ला, त्या युद्धानंतर शेरशाह सुरीला काय भेटलं, लिडरशिप भेटली, हे महत्त्वाची. त्यानंतर काय केलं, त्याच्या कार्यकाळणीमध्ये त्यांनी काय केलं, ज्यावेळी लिडरशिप भेटली बघा, त्यानंतर त्यांनी पहिलं युद्ध झालं, पहिलं जे केलं त्यांनी बंगालवर ताबा मिळवला बघा. पहिल्यांदा काय केलं, बंगाल, हुमायून ज्यावेळी तिकडं गुंतलेला होता युद्धामध्ये, त्यावेळी त्यांनी काय केलं, बंगालवर विजय मिळवला होता. नंतर 1537 तर 1540 ॲक्च्युअली तिथं 1540 झालं तेव्हा हुमायूनसोबत 3 युद्ध झाले होते. त्यामध्ये ते पहिलंच युद्ध हारलं होतं, जे चुनारचं युद्ध म्हटलं जातं. तर शेरशाह सुरी हा त्यावेळी हारला होता. पण जे नंतर 1539ला जे युद्ध झालं, चौसाचे युद्ध, त्यामध्ये काय झालं, हुमायून हा पहिल्यांदा हारला होता शेरशाह बरोबर. त्यानंतर जे हे युद्ध धरलं बघा चौसाचं, त्यानंतर जे शेर खान होता त्यांनी काय केलं, शेरशाह ही पदवी स्वतःला धारण केली. नंतर 1540मध्ये महत्त्वाचं म्हणजे बिलग्रामचं युद्ध झालं होतं. शेरशाह यामध्ये काय झालं होता, विजयी झाला होता हुमायूनसोबत. नंतर हुमायून खूप घाबरायला लागला होता याला, शेरशाह सुरीला. त्यानंतर त्यांनी कधीच पुन्हा अटॅक नाही केला जोपर्यंत शेरशाह सुरी मृत्यू पावला नाही. तर शेरशाह मेल्यानंतर त्यांनी काय केलं, 1540ला ते मेला, 1540लाच मेला वाटतं ॲक्च्युली. त्यानंतर काय केलं, 56मध्ये 45ला मेला सॉरी. तर 56मध्ये त्याचं जे सूर साम्राज्याचं त्यांनी काय केलं, 10 वर्षात हुमायूननी सगळे प्लॅन बिन केले. आणि जे शेवटचा शासक होता सूर साम्राज्याचा, तर त्याला काय केलं, त्याला हारून ती पुन्हा सत्ता काय केली, काबीज केली होती. आणि त्याच्या 56मध्येच काय झालं, हुमायूनचा मृत्यू झाला होता. आपण मागच्या हुमायूनच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, ते व्हिडिओ जर नसं बघितला तर तुम्ही त्या व्हिडिओला नक्की व्हिजिट द्या आणि तो नक्की पहा, कारण डिटेल असं आपण बघतोय. नंतर 1540 ते 1556 हे 16 वर्ष जवळजवळ दिल्लीत काय झालं, सूर साम्राज्य राहिलं होतं, हे महत्त्वाचं आहे. त्याला 5च वर्ष सर्व्हिस भेटली होती 1545ला शेरशाह सुरीला. पण ज्याचे जे उत्तर शासक होते सूर साम्राज्याचे त्यांनी 10 वर्ष शासन केलं. असे जवळजवळ 16 वर्ष काय झालं, सूर साम्राज्याला मध्ये मुघल शासकाच्या याच्यामध्ये साम्राज्याला काय केलं, राज्य करायला भेटलं होतं. नंतर बघा शेरशाहने काही प्रमुख सुधारणा केला, हा महत्त्वपूर्ण टॉपिक आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने बघा. तर शेरशाहने खूप असे बदल आणि चांगले भारताच्या दृष्टीने खूप चांगले आहे, कारण त्याला चांगली नाव पण चांगलं आहे बघा. त्यांनी जमिनीचे त्यांनी 3 प्रकारात विभाजन केले होते बघा, चांगली, मध्यम, खराब. हे याच्यासाठी केलं होतं कारण तो शेतकऱ्यांना नाराज करीत नव्हता. ज्यावेळी ते शेतकरीचे जे हे होते कर गोळा करणार होते त्यांच्यावर ते कडक नजर असायची शेरशाह, जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून. पण त्यांनी काय केलं, शेतकऱ्यांची विशेष अशी काय केली होती, काळजी घेत होता, ते महत्त्वाचं आहे. त्यांनी काय केलं, जुने मिश्र जे धातू होते बघा पहिले मुघलांचे किंवा जे गुलाम वंश होते बघा, ते यांची जी नाणी होती ते काढून टाकली आणि नवीन काय केलं, एक चांदीचा रुपया आणला होता. जो भारतातला प्रथम चांदीचा रुपया वापरणारा शेरशाह सुरी हा प्रथम ठरला आहे बघा, हे महत्त्वाचं आहे. नंतर चांदीचा रुपया प्रथम शेरशाहने आणला होता व प्रशासनात हा चालवला, आता सांगितलं. नंतर त्यांनी काय केलं, रस्ते तयार केले होते एकदम मजबूत दळणवळणासाठी, ते आणि ते रस्ते काय केले ते दळणवळणासाठी चांगले व्हायसाठी. तर त्यांनी प्रमुख असे 4 रस्ते बनवले होते, ते महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यातला महत्त्वाचं म्हणजे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने हा ग्रँड ट्रक आहे बघा, रोड जो बंगालपासून पंजाबच्या एक भाग येथे द्वारे गेलेला आहे.
तर हा ग्रँड ट्रॅक म्हणून किंवा GT रोड म्हणून सुद्धा ओळखला जातो. हा शेरशाह सुरीने आपल्या काळात बांधलेला आहे बघा, खूप महत्त्वपूर्ण आहे. नंतर त्यांनी काय केलं होतं, हे जे रस्ते बांधले ते रस्ते सुरक्षेसाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले होते. हे महत्त्वपूर्ण आहे. त्यांनी जे रस्ते केले त्यासाठी त्यांनी काय केलं होतं, जे जमीनदार वगैरे होते बघा, ते जमीनदार यांनी काय केलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही या रस्त्याची पाहणी आणि तुम्ही त्या भागातली करणारे, जेणेकरून रस्त्यामध्ये येण्या जाणारे जे लोक असणार आहेत, सराय वगैरे बांधल्या, त्यांना त्रास होऊ नये हे त्यासाठी त्यांनी काळजी घेतली होती. हे महत्त्वाचे. त्याच्या काळात बघा उच्च न्याय व्यवस्था होती, म्हणजे न्यायदान ते करणारे त्यासाठी ते एक उच्च ठेवली होती, जेणेकरून कोणावर हे होऊ नये, कोणाला न्याय मिळून त्रास होऊ नये यासाठी त्यांनी केलं होतं. तर ते बुधवारी काय करायचं, स्वतः न्याय व्यवस्था किंवा न्यायव्यवस्थेसाठी बसत होतं बुधवारी, हे ध्यानात ठेवा. तर विचारतात क्वेश्चन की शेरशाह सुरी कोणत्या वारी न्यायदानासाठी बसत असत, तर कोणत्या वारी, बुधवार, हे ध्यानात ठेवा. तर त्याच्याकडे उच्च न्याय व्यवस्था होती, जेणेकरून जरी एखादी गरीब बाई, जरी ते असं एक वाक्य शेरशाह सुरीबद्दल, जरी एखादी गरीब बाई जर जंगलातून चालली ना, तर कोणाची तिला लोबाडायची ताकद होत नव्हती. सोन्याची टोपली जरी घेऊन चालली ना, कोणाची लोबाडण्याची ताकद त्याच्या काळात नव्हती, कारण एवढी श्रेष्ठ प्रशासन व्यवस्था त्याच्या काळामध्ये होती. महत्त्वाचं आहे. त्यानंतर तो स्वतः काय होतं, सहस्रामध्ये त्यांनी मकबरा बनवला. मी तुम्हाला सांगितले, ते चित्र दाखवले बघा मी आधी, तिचं टॉम आहे बघा, तर त्यांनी ते सर्व पहिल्यांदा त्यांनी बनवलं होतं. हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्या काळात त्यांनी काही एक महत्त्वपूर्ण सुधारणा केली, ती म्हणजे पाटलीपुत्रला पटना नाव हे नाव दिले. पाटलीपुत्र तुम्हाला माहिती आहे अशोकाच्या काळापासून ओळखलं जाते पाटलीपुत्र, तर हे नाव आहे, त्याला पटना हे नाव शेरशाह सुरीने दिले. हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यांनी एक म्हणजे दिल्ली शेजारी एक नगर वसवलं होतं बघा, यमुनाच्या नदी काठी, ते मस्जिदपासून हेड होतं त्याचं, पण ते सध्या नाही आता, ते दिल्लीमध्ये विभाजन झालं त्याचं. तर ते नगर वसवलं होतं त्यावेळी. ते नगरसुद्धा त्यांनी कोणी वसवलं होतं, शेरशाह सुरीने वसवलं. हे महत्त्वपूर्ण आहे आपल्याला. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजचा जे शेरशाह सुरीबद्दल जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला मित्रांनो तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ आवडला तर मित्रांना, आपल्या मित्रांना पण हा नक्की व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. जर तुम्हाला काही व्हिडिओमध्ये कमी वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून मी त्याच्यामध्ये नक्कीच सुधारणा करीन. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. होय, त्याचं टॉम आहे मित्रांनो, होय टॉम आहे, त्यांनी स्वतः बांधलं होतं. आणि हे नकाशा आहे बघा, गुजरात, ध्यानात ठेवा, गुजरात, जम्मू काश्मीर आणि आसाम हा भाग सोडला तर उत्तर भारत संपूर्ण त्याच्या अंडर होता शेरशाह सुरीच्या. ध्यानात ठेवा. चला, थँक्यू.